गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये 2 गटात हाणामारी झाली आहे। दांडिया दरम्यान धक्का लागल्याच्या कारणावरून हा राडा झालाय। 19 वर्षीय तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे। आताची महत्त्वाची बातमी गोरेगावमधून आहे। गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये 2 गटात हाणामारी झालेली आहे। या मारहाणीमध्ये तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली आहे। नवरात्रोत्सवामध्ये नृत्य करत असताना गरबा खेळत असताना धक्का लागल्यामुळे या 2 गटात किरकोळ वाद झाला आणि त्यामुळे 19 वर्षीय तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे। या प्रकरणामध्ये वनराई पोलिसांनी 3 जणांविरोधात अदखलपात्र गुन्हा नोंदवलेला आहे। या हल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय। गोरेगाव पूर्वेकडच्या नेस्को कंपाऊंडमध्ये नवरात्रोत्सवानिमित्तानं दांडियाचं आयोजन करण्यात आलं होतं। बुधवारी रात्री जेनिल बारबाया हा तरुण दांडिया खेळण्यासाठी आलेला होता। त्यावेळी दांडिया खेळताना धक्का लागला आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद झाला।